रानडे आपलं यावर्षीच्या सणांच्या खरेदीमध्ये लोकांची आवड आणि खरेदी केलेल्या वस्तू यामध्ये देश स्वदेशीकडे परतत आहे हा स्पष्ट संकेत दिसत असल्याचं सांगून वोकल फॉर लोकल या मंत्राला देशातल्या कोट्यावधी जनतेनं आपल्या जीवनाचा भाग केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आनंद व्यक्त केला आहे मन की बात या आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या एकशे अठ्ठावीसाव्या भागामध्ये ते जनतेला संबोधित करत होते नाताळ आणि नवीन वर्षाच्या खरेदीच्या वेळीही वोकल फॉर लोकल हा मंत्र आठवा जे देशात तयार झालं आहे तेच खरेदी करा आणि देशवासियांनी त्यावर मेहनत घेतली आहे अशा उत्पादनांची विक्री करा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलं मुझे खुशी है कि वोकल फॉर लोकल की भावना को देश के करोड़ों लोगों ने अपने जीवन का हिस्सा बना लिया है इस साल जब आप त्योहारों की खरीदारी के लिए बाजार में गए होंगे तो एक बात आप सभी ने महसूस की होगी लोगों की पसंद और घरों में आने वाले सामानों में एक साफ संकेत दिखाई दे रहा था कि देश स्वदेशी की ओर लौट रहा है लोग अपने मन से भारतीय उत्पादों को चुन रहे थे इस बदलाव को छोटे से छोटे दुकानदार ने भी महसूस किया इस बार युवाओं ने भी वोकल फॉर लोकल अभियान को गति दी आने वाले कुछ दिन में क्रिसमस और नए वर्ष पर खरीदारी का नया दौर शुरू होने वाला है मैं आपको फिर याद दिलाऊंगा वोकल फॉर लोकल का मंत्र याद रखें खरीदे वही जो देश में बना हो बेचे वही जिसमें किसी की मेहनत लगी हो जी वीस शिखर परिषदेदरम्यान जागतिक नेत्यांना भेटवस्तू देतानाही वोकल फॉर लोकल ही भावना लक्षात घेतल्याचं सा त्यांनी सांगितलं जगानं भारतीय शिल्प कला आणि परंपरेबद्दल जाणून घ्यावं आणि आपल्या कारागिरांच्या प्रतिभेला जागतिक व्यासपीठ मिळावं हा आपला उद्देश असल्याचं पंतप्रधान यावेळेस म्हणाले मुंबईत आय एन एस माहे या युद्ध नौके नौदला ताफिया समावेश संग्रन अपल नौदल वेगा आत्मनिर्भरते दिशे वटचाल करता है यह अपना सर्वे अभिमा की गोष है मेरे प्यारे देशवासियों जब भारत के सुरक्षा तंत्र को मजबूती मिलती है तो हर भारतीयों को गर्व होता है पिछले हफ्ते मुंबई में आईएनएस माहे को भारतीय नौसेना में शामिल किया गया कुछ लोगों के बीच इसके स्वदेशी डिजाइन को लेकर खूब चर्चा रही वहीं पुडुचेरी और मालावार कोष के लोग इसके नाम से ही खुश हो गए दरअसल इसका माहे नाम उस स्थान माहे के नाम पर रखा गया है जिसकी एक समृद्ध ऐतिहासिक विरासत रही है केरला और तमिलनाडु के कई लोगों ने इस बात पर गौर किया कि इस युद्धपोत का कृष्ठ उरुमी और कलहरिय पट्टू पारंपरिक लचीली तलवार की तरह दिखाई पडता है ये हम सबके लिए गर्व की बात है की हमारी नौसेना बहुत ही तेजी से आत्मनिर्भरता की ओर कदम बढा रही है देशाच्या सुरक्षा यंत्रणेला बडकटी मिळते तेव्हा प्रत्येक भारतीयाला त्याचा अभिमान वाटतो चार डिसेंबरला आपण नौदल दिन साजरा करणार असून नौसैनिकांच्या पराक्रमांना मानवंदना देण्याचा हा विशेष दिवस असल्याचं पंतप्रधान म्हणाले आपल्या देशामध्ये हिवाळी पर्यटनाची मोठी क्षमता आहे डोंगरदऱ्या संस्कृती आणि साहसी खेळांच्या असंख्य संधी आहेत याकडेही पंतप्रधानांनी लक्ष वेधलं काही आठवड्यातच उत्तराखंडमध्ये हिवाळी क्रीडा स्पर्धांचं आयोजन होणार असल्याचं त्यांनी सांगितलं जगातल्या अनेक देशांनी हिवाळी पर्यटनाला आपल्या अर्थव्यवस्थेचा आधार बनवला आहे या हिवाळ्यात पर्यटनासाठी जाण्याचा विचार असेल तर हिमालयातल्या दरियाखोर पर्याय नक्की लक्षा ठेवा असा आवाहन पंतप्रधान साथियों हमारे देश में भी विंटर टूरिज्म की हर क्षमता मौजूद है हमारे पास पहाड़ भी हैं संस्कृति भी है और एडवेंचर की असीम संभावनाएं भी हैं मुझे खुशी है इन दिनों उत्तराखंड का विंटर टूरिज्म लोगों को बहुत आकर्षित कर रहा है सर्दियों के मौसम में आउरी, मुनस्यारी, और मुनस्यारी चोपटा और डेहरा जैसी जगहें खूब पॉपुलर हो रही हैं अभी कुछ सप्ताह पहले पिथौरागढ़ जिले में साढ़े चौदह हजार फुट से अधिक की ऊंचाई पर आदि कैलाश में राज्य की पहली हाई एल्टीट्यूड अल्ट्रा रन मैराथन का आयोजन किया गया था इसमें देश भर के 18 राज्यों से 750 से ज्यादा एथलीट्स ने हिस्सा लिया था 60 किलोमीटर लंबी आदि कैलाश परिक्रमा रन का प्रारंभ कड़कड़ाती सर्दी में सुबह पांच बजे हुआ था इतनी ठंड के बावजूद भी लोगों का उत्साह देखते ही बनता था मध मद उत्पादना मध्य देश नवीन विक्रम करता है मधाची निर्यात ही तिपटेहन अधिक वढ़ हनी मिशन या कार्यक्रमाअंतर्गत खादी ग्रामोद्योगांना दोन लाखाहून अधिक मधमाशी पालनपेट्या देण्यात आल्यापासून हजारो लोकांना रोजगाराच्या नवीन संधी मिळाल्या आहेत याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं अकरा वर्षांपूर्वी देशामध्ये शहात्तर हजार मेट्रिक टन मधाचं उत्पादन होत असे आता यामध्ये वाढ होऊन हे उत्पादन दीड लाख मेट्रिक टनापेक्षाही जास्त झाल्याचं सा पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं आज भारत हनी प्रोडक्शन में नए रिकॉर्ड बना रहा है 11 साल पहले देश में हनी का उत्पादन छहत्तर हजार मैट्रिक टन था अब ये बढ़कर डेढ़ लाख मैट्रिक टन से भी ज्यादा हो गया है बीते कुछ वर्षों में शहद का एक्सपोर्ट भी तीन गुना से ज्यादा बढ़ गया है हनी मिशन कार्यक्रम के तहत खादी ग्रामोद्योग ने भी सवा दो लाख से ज्यादा बी लोगों में बांटे हैं इससे हजारों लोगों को रोजगार के नए अवसर मिले हैं यानी देश के अलग अलग कोनों में शहद की मिठास भी बढ़ रही है और ये मिठास किसानों की आय भी बढ़ा रही है नैसर्गिक शेती ही भार प्राचीन परंपरेचा भाग राहिली असून भूमातेचा रक्षणासाठी नैसर्गिक शेतीला सतत्यान प्रोत्साहन देने ही अपना सर्वान्च कर्तव्य आयोजित पंप्रधा संग दक्षिण भारत नैसर्गिक शेती सा होते प्रयत्न पहन अपन प्रभावित ही मेरे प्यारे देशवासियों कुछ दिनों पहले मैं नेचुरल फार्मिंग के एक विशाल सम्मेलन में हिस्सा लेने कोयमटूर गया था दक्षिण भारत में नेचुरल फार्मिंग को लेकर हो रहे प्रयासों को देखकर मैं बहुत प्रभावित हुआ कितने ही युवा हाईली क्वालिफाइड प्रोफेशनल अब नेचुरल फार्मिंग फील्ड को अपना रहे हैं मैंने वहां किसानों से बात की उनसे अनुभव जाने नेचुरल फार्मिंग भारत की प्राचीन परंपराओं का हिस्सा रही है और हम सभी का कर्तव्य है कि धरती मां की रक्षा के लिए इसे निरंतर बढ़ावा दें क्रीडा जगतामध्ये भारतासाठी हा महिना उत्तम राहिल्याचं सांगून भारतीय महिला संघानं आय सी सी महिला क्रिकेट विश्वचषक जिंकून त्याची सुरुवात केल्याचं पंतप्रधान म्हणाले महिला कबड्डीपटूंनी कबड्डी विश्वचषक जिंकून इतिहास घडवल्याचा तसंच डेफ ऑलिम्पिकमध्ये भारताला आत्तापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी केल्याचा उल्लेखही त्यांनी यावेळी केला त्याचप्रमाणे इस्रोच्या अनोख्या ड्रोन स्पर्धेच्या समाजमाध्यमावरच्या चित्रफतीनं आपलं लक्ष वेधून घेतलं या चित्रफितीमध्ये देशातले युवा मंगळ ग्रहासारख्या निर्माण झालेल्या परिस्थितीमध्ये ड्रोन उडवण्याचा प्रयत्न करत होते जी पी एसच्या पाठबळाशिवाय ड्रोनला स्वतःच्या कॅमेऱ्याच्या आणि अंतर्भूत असलेल्या सॉफ्टवेअरच्या मदतीनं उड्डाण करायचं होतं त्यामुळे इथले ड्रोन कोसळत होते या स्पर्धेत पुण्यातल्या तरुणांच्या चमूला काही प्रमाणात यश मिळाल्याचा उल्लेखही पंतप्रधानांनी यावेळेस केला या चमूनं अनेक वेळेला ड्रोन खाली पडल्यानंतरही हार मानली नाही अनेक प्रयत्नानंतर त्यांचा ड्रोन काही वेळ उडण्यात यशस्वी झाल्याचा उल्लेखही पंतप्रधानांनी केला मनात जिद्द असेल तर सामूहिक शक्तीच्या जोरावर काम करण्याचा विश्वास असेल तर पडल्यानंतरही उभं राहण्याचं धैर्य असेल तर कठीणातल्या कठीण कामातही यश नक्कीच मिळू शकतं असं पंतप्रधानांनी यावेळेस सांगितलं कृषी क्षेत्रातल्या अन्नधान्य उत्पादनाच्या ऐतिहासिक विक्रमाचाही त्यांनी उल्लेख केला स्काय रूट या कंपनीच्या इन्फिनिटी कॅम्पस या तांत्रिक संशोधन आणि प्रशिक्षण केंद्रानं भारताच्या अंतराळ संस्थेला नवीन भरारी दिली आहे भारताच्या नवीन विचारांचं नवनिर्मितीचं आणि युवाशक्तीचं हे प्रतिबिंब असल्याचे गौरवोद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले